कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। या उक्तीप्रमाणे कर्मावर गाढा विश्वास असणारे कोणतेही काम श्रम हे हलके नसते। त्या श्रमाला प्रतिष्ठा पावित्र्य देण्याचे काम सदोदित ज्याच्या हातून घडत आहे अशा भाऊंचा जन्म 3 मार्च 1967 रोजी तळोदा येथे झाला। लहानपणी भाऊ मामाच्या गावाला रेल्वेतून एकटे जात असताना एकदा झोप लागल्या कारणानं अंमळनेरऐवजी जळगाव येथे उतरले। टीसीनं विचारल्यावर पैसे नव्हते, यासाठीची जी शिक्षा देणार ती भोगेल असे सांगितले आणि दिलेली शिक्षा प्रामाणिकपणे भोगली। यातून बालपणापासूनच त्यांच्या अंगी असलेला निर्भीडपणा व प्रामाणिकपणाचा प्रत्यय येतो। अगदी लहान वयातच एकट्यानंच बहिणीच्या लग्नाची घेतलेली जबाबदारी यातून भाऊंचे कुटुंबाप्रती असलेला जिव्हाळा आपणास दिसून येतो। बीकॉम MSW GDCA अभ्यासक्रम पूर्ण केला, तसेच शिक्षण घेऊन भाऊ थांबले नाही तर साहित्यिक वृत्ती जोपासत वऱ्हाड निघाले लंडनला हे मराठी नाटक प्रथमच तळोद्या शहरात आणले। वडिलांची असलेली राजकारणातील रुची पाहून जिद्दी स्वभावाच्या भाऊंनी हळूहळू राजकारणात प्रवेश केला। त्याचं प्रत्यय म्हणून अवघ्या वयाच्या 18 व्या वर्षी नगरपालिकेची निवडणूक जिंकून आपल्यात असलेल्या नेतृत्व गुणांची चुणूक त्यांनी दाखवून दिली। माणूस म्हणून मी सृष्टीचा विश्वाचा देशाचा समाजाचा काहीतरी देणे लागतो, भरपूर कष्ट करायचे, अभ्यास करायचा आणि लवकरात लवकर ध्येय साध्य करायचं, या एकाच ध्यासानं त्यांनी अवघ्या वयाच्या 24 व्या वर्षी भावना पतपेढी व दी मोती बँकेची स्थापना केली। नामांकित असलेल्या मोती बँकेच्या 5 शाखा कार्यरत आहेत, तसेच मोती बँक ऑडिटमध्ये सतत अ वर्गामध्ये मानांकन मिळवित असते। विविध सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना शिक्षणाचा पिंड त्यांना काही गप्प बसू देईना। समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत ज्ञानाचे बीज रोपावे, सकल जन साक्षर व्हावे, दारोदारी ज्ञानाचा प्रकाश पडावा म्हणून विचार आचार उच्चार यांचे उगम स्थान म्हणजे खरे शिक्षण होय। सत्य सामाजिक समता या सर्वांचा संगम त्यांना शिक्षणात दिसला, म्हणून त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रमांचे संस्कारांचे शिस्तीचे माहेर घर असलेले नेम सुशील प्राथमिक विद्या मंदिराची स्थापना केली। इवल्याशा लावलेल्या ह्या शिक्षणाच्या रोपाचं रूपांतर आज वटवृक्षात झालेलं आहे। काळाची गरज ओळखता वाघिणीचं दूध समजली जाणारी इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करून शिक्षण क्षेत्रात नवीन मुहूर्त मेढ रोवली। डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांची पुढील शिक्षणाची आबळ होऊ नये म्हणून नेम सुशील कनिष्ठ महाविद्यालयाची स्थापना केली। तसेच शिक्षणापासून वंचित राहिलेल्या मुलांसाठी भाऊंनी 12 हमी शाळा चालवून मुलांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणले। कर्तव्यनिष्ठ शिक्षक हाच संपूर्ण समाज बदलू शकतो। लहान मुले हेच ह्या देशाचे भविष्य घडवणारे असतात, तेव्हा शिक्षणातून स्वावलंबन अन्यायाची चीड देशप्रेम अशा सद्गुणांचे बाळकडू मुलांना लहानपणीच पाजायला हवे। या दृष्टीनं असे बाळकडू पाजणाऱ्या शिक्षकांची निवड भाऊंनी आपल्या संस्थेत केली आहे। सामाजिक शैक्षणिक आर्थिक क्षेत्रात काम करत असताना भाऊंना अनेक अडचणी समस्या ह्यांचा वेळोवेळी सामना करावा लागतो, परंतु संघर्षाचा मार्ग कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ साथ देणारे असले की काहीच अशक्य नसते, अशी अखंड साथ भाऊंना लाभली आहे ती म्हणजे आपल्या मायेचा सुगंध पालवणारी स्नेहलतिका सौ सोना भाभी, मायेत खोट नसणारी स्नेहनंदिनी अशा भाभी भाऊंच्या प्रत्येक कार्यात खंबीरपणे उभ्या असतात। पहाटेच्या वेळी दिसणारी शुक्राची चांदणी कित्येकदा पांथस्थाला वाटही दाखवते, तशी वाट दाखवणारे अप्पासाहेब संजूभाई पटेल यासारखे स्नेही मित्र आप्तेष्ट भाऊंना लाभलेत। शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी पाहून 2008-09 साली त्यांना आदिवासी सेवा संस्था पुरस्कार माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमारजी गावित यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला। वडिलांचा वारसा चालवत शेतकऱ्यांना न्याय योग्य तसेच योग्य भाव मिळवून देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये
संचालक म्हणून गेले 20 वर्षांपासून कार्यरत आहेत. ज्या कोरोना काळात आपले आप्तेष्ट नातेवाईक आपणापासून दूर जात होते अशा वेळी भाऊंनी आपल्या कर्मचाऱ्यांची आर्थिक मदत तर केलीच, परंतु त्याबरोबरच भावनिक आधारही देऊन त्यांचे मनोबल वाढविले. खणखणीत वाणी, शुद्ध उच्चार, प्रचंड वाचन, स्पष्ट वक्तेपणा आणि त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत भाऊंची नुकतीच नंदुरबार जिल्हा नियोजन समितीमध्ये सदस्य म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्या ह्या यशाच्या वाटचालीत त्यांच्या अस्तित्वाचा अर्थ असलेला हर्षिल कुमार नवनवीन विचारांची रचना करून त्यांच्या यशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवत आहे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास, तुका म्हणे निश्चयाचे बळ, तुका म्हणी तोची फळ, ही युक्ती सार्थक ठरविणारे 200 कुटुंबांचे पोशिंदा असणारे भाऊ, भाऊ ना भाऊ ही सज्ञात सार्थ वाटते. अशा भाऊंचा चरित्र रेखाटण्याचा प्रयत्न या वृत्त लेखातून करण्यात आलाय. शेवटी एवढेच म्हणेन, काम करो ऐसे के पहचान बन जाए, कदम चलो ऐसे की निशान बन जाए, यहां जिंदगी तो सब जी लेते हैं मगर जिंदगी जियो ऐसे के पहचान बन जाए, मगर जिंदगी जियो ऐसे के पहचान बन जाए. आले तूफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आजमला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, येव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी, लढलो पण रडलो नाही हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. दरे रा दरे रा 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 दरे रा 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 दरे रा दरे रा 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 दरे रा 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 दरे रा